तुझ्या मी जाण बुडा निघाला हो बाई म्हाका माहिती हा बाई तितके पाणी आहा ता होय मग ह्या बाई त्या पडलेली आहे हो त्या बाई हा. पुरा ती पडली दुसरी बाई ती रावान बापशीच्या आणि बाय होता ना त्या वयकडे रावला उद्या आणि मी भुतूर उडी घेतलं मधीत माका कोणी देवान काढला वरती चपचकीत देव गमलो हो आणि वरती टाकल्या काय म्हणतो हा घेतल्या चपचकीत देव गमलो माका तारल्या काय आला मधीत गेले मधी सर्वांना हाण ना कडे स्टोरी आईची स्टोरी कडे गंमत माझ्याकडे दे 2 पैसे तर पटकन घेऊन जाते पुढे बर कांदे बाबा पुरे घर चल जास्त शिपा नको मराठी बाजू होईल का जीव म्हणजे इतके बार पाणी टाकीत भरला ना नाही चपल्यान मरे आता काय करूया बिरामनाकडे झाडी या अजूनपर्यंत पाणी घेऊन रेकॉर्डिंग करू हा. पाणीचा घेऊन वाट लायली ह्या ओढून ओढून आम्ही झाडं शिकतो हो अरे बापरे अगं बाई आता किती